नमस्कार मित्रांनो, जी के स्टोरी टेलर मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे। तर मी आज पुन्हा एकदा घेऊन आलोय खास तुमच्यासाठी एक चित्तथरारक आणि भयानक अशी भयकथा। आतापर्यंत तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राइब केलं नसेल तर नक्कीच सबस्क्राइब करा, जेणेकरून भविष्यात येणारे व्हिडिओज मी आपल्यापर्यंत पोहोचवू शकेन। तर चला जास्त वेळ न घेता आजच्या भयानक आणि अंगाचा थरकाप उडवणाऱ्या अशा अनुभवाला सुरुवात करूया। हिवाळ्यातील संध्याकाळ एव्हानाच बाहेर अंधार झाला होता, पण त्याने शब्द दिला होता आणि जाणं भाग होतं। स्वतःशी चरफडत त्याने स्कूटरला किक मारली। काकूंचं घर शहराच्या जवळजवळ बाहेर दुसऱ्या टोकाला होतं। तसा तो भाग बहुतेक वेळा निर्जन असे। संध्याकाळी फिरायला जाणारे पेशनर्स आणि प्रेमी युगल हे सोडलं तर दुसरं कोणी क्वचितच तिकडे फिरकत असे। काकूंची आणि माझ्या आईची मैत्री जवळजवळ अगदी शाळेपासूनची। काकूंचा मुलगा कुठेतरी मध्य पूर्वात कामाला होता। त्याने काकूंना हा प्रशस्त बंगला विकत घेऊन दिला होता। दिवसा काकू आणि घरकामाला येणाऱ्या वयस्कर विधवा आजी एवढ्यांचाच वावर तिथे होत असे। दिवे लागण्याची वेळ झाली की त्या आजी आपल्या घरी निघून जात असत आणि काकू एकट्याच जेवण करून 9-9:30 वाजताच निद्राधीन होत असत। झोपण्यापूर्वी कधी रेडिओ ऐकावा, कधी एखादं पुस्तक वाचावं, तर कधी टीव्हीवर एखादा कार्यक्रम पाहावा, असा त्यांचा आखीव दिवस होता। सारी सुख असली तरी कधी कधी एकटेपणाचाही माणसाला कंटाळा येतो, म्हणून त्यांच्या घरी त्या काही दिवसांसाठी राहायला आल्या होत्या। अर्थातच त्याच्या आईने त्यांचं अगदी मनापासून स्वागत केलं। 3-4 दिवसानंतर त्या म्हणाल्या, अरे एकदा आपल्या बंगल्यावर चक्कर मारून येतोस का रे? कुणाची काही पत्रबित्र आली असतील तर ती पहा आणि सगळी दारं खिडक्या एकदा तपासून घे। हल्लीचे दिवस जरा जोखमीचेच आहेत। त्याला खरं तर शहराच्या त्या भागात जाणं जीवावर आलं होतं, पण त्याने शब्द दिला होता आणि आता त्याची स्कूटर काकूंच्या घराच्या दिशेने पिटाळत होता। मनुष्य वस्ती विरळ झाली, शहरी वस्ती मागे पडली होती। तिथून रस्ता थोडासा लहान झाला होता। आजूबाजूला बहुतेक बंगलेच झाले होते। काही ठिकाणी लोक राहत होते तर काहींनी नुसतेच बांधून ठेवले होते। मुख्य रस्त्यापासून डावीकडे झाडांच्या रांगेतून एक छोटा रस्ता गेला होता। तिथून साधारण 500 मीटर अंतरावर काकूंचं ते प्रशस्त घर होतं। थंडी चांगलीच वाढली होती। रस्त्यावरच्या दिव्यांच्या आसपास जमिनीलगत धुक्याचा पातळसर थर दिसत होता। घराच्या फाटकाबाहेरच त्यानं स्कूटर उभी केली आणि घराकडे पाहिलं। घर काळोखात बुडालं होतं। त्यानं लोखंडी फाटक उघडलं। दोन्ही बाजूनं काकूंनी झाडं लावली होती, काही शोभेची, काही पूर्वी लावलेली आणि आता चांगलीच वाढलेली। आसपास शांतता होती। फार सबंदीच्या वाटेवरून घराच्या दिशेने आतमध्ये जाताना त्याच्या बुटांचा टपटप आवाज चांगलाच घुमत होता। त्याने हॉलचा दरवाजा उघडून आतमध्ये प्रवेश केला। आत अंधार किट्ट होता। डोळे सरावायला थोडासा वेळ लागला। भिंतीवर थोडंसं चाच पडताच त्याला बटणं सापडली। खटका ओढताच लख्ख प्रकाश झाला। 15x10चा प्रशस्त हॉल, खाली उंची गालीच्या, जुन्या पद्धतीचं फर्निचर आणि निरनिराळ्या शोभेच्या वस्तूंनी तो भरला होता। त्याला क्षणभर काकूंचा हेवा वाटला। हॉलला लागूनच स्वयंपाकघर होतं आणि हॉलच्या मध्यावर वरच्या खोल्यांकडे जाणारा जिना होता। त्यानं आधी स्वयंपाकघर तपासलं। खिडक्या नीट बंद होत्या, कोणताही पदार्थ उघडा नव्हता, गॅसही बंद होता। जिन्याकडे जाण्यासाठी तो वळणार तितक्यात अचानक त्याच्या पाठीमागे फर असा मोठ्याने आवाज झाला। आवाज इतका मोठा आणि अनपेक्षित होता
की तो दचकून पडायचाच. बेसिन मधला नळ सुटला होता. खराब वॉल असेल, पाण्याचं प्रेशर वाढलं असेल. त्यानं तो बंद केला. जिन्याच्या पहिल्या पायरीवर असतानाच त्याला प्रथमच ती थोडीशी घुसमटलेपणाची, अस्वस्थपणाची जाणीव झाली. इथं काहीतरी चुकीचं होतं, पण नक्की काय ते त्याला कळत नव्हतं. घरातून बाहेर पडण्याची अनिवार्य इच्छा होत होती, पण अजून वरच्या खोल्या पाहायच्या होत्या. जिना चढून आल्यावर वरच्या मजल्यावर 2 मोठ्या बेडरूम्स होत्या आणि अगदी शेवटला एक गेस्ट रूम होती. आधी त्याने डावीकडची बेडरूम उघडली आणि लाईट लावला. आत मोठा काळा शिसवी दिवाण आणि वॉर्डरोब होता. त्याने आधी बेडरूमच्या खिडक्या तपासल्या. कपाटाचं दार उघडून आतमध्ये पाहिलं. वॉर्डरूमकडे वळत असताना त्याला तो आवाज आला. कोणीतरी नखांनी काहीतरी खरडावं तसा तो आवाज कपाटातून येत होता. एखादा उंदीर, घुस की झुरळ? पण झुरळांना तर नखच नसतात ना? तो विचार करत असतानाच परत तसाच आवाज आला, पण आता कपाटाच्या वरच्या बाजूनं. त्याला कपाटाचं दार उघडून आत पाहायची इच्छा नव्हती. इतकंच काय, पण त्याला तिथे थांबायची सुद्धा आता भीती वाटत होती. तो गडबडीने बाहेर आला. बेडरूमचं दार लावता लावता त्याला चिंचोळ्या फटीतून त्या खोलीच्या अंधाऱ्या कोपऱ्यात चंद्राच्या प्रकाशाच्या कवडशात कुणीस बसल्यासारखं दिसल्याचा भास झाला. असेल काहीतरी, कपड्याचा ढीग वगैरे, तो मनाशीच म्हणाला. नाहीतर असं अंधाऱ्या कोपऱ्यात कोणी बसतं का? त्याला आता दुसरी खोली तपासून लवकरात लवकर तिथून बाहेर पडायचं होतं. त्याचा हात दुसऱ्या खोलीच्या हँडलजवळ जाता जाता थांबला. आतमधून अवजड वस्तू सरकवल्यासारखा आवाज आला. घरात काय चोरबीर शिरला होता की काय? तोही काही फार शूरवीर वगैरे नव्हता. एक साधा पांढरपेशा नोकरी करणारा माणूस. शेवटी त्यानं हिया करून दार आत ढकललं आणि दिवा लावला. निदान दिसायला तरी खोलीच होती, मोकळी होती. खोलीच्या एकमेव खिडकीच्या कड्या त्याने तपासल्या. आसपासची हवा थोडीशी गरम झाल्यासारखी त्याला जाणवली. कोपऱ्यातल्या आरशावरही थोडासा धुसर तवंग आला होता. त्यानं दिवा बंद करून बाहेर पडण्यासाठी म्हणून दिव्याच्या बटनाकडे हात नेला आणि तेवढ्यात घर्र असा आवाज करत जुना अवजड शिसवी पलंग त्याच्या डोळ्यात देखत 2 इंच डावीकडे सरकला. कदाचित हाच आवाज त्याला मगाशी दाराबाहेर असताना ऐकू आला होता. मनाच्या रीत्या मार्गावरून भीतीचा प्रवाह धडाड वाहत आला. जीव गोळा झाला. हातपाय थरथरत होते. त्यानं आता काय करायला हवं ते त्याला नेमकं समजलंच नाही. एका क्षणात त्यानं बाहेर येऊन थरथरल्या हातानं खोलीच्या दाराला बाहेरून कडी घातली. खोलीच्या दाराला कडी घालताना त्याला डोळ्यांच्या कोपऱ्यातून ती हालचाल दिसली. जिन्याच्या तोंडाशीच काहीतरी होतं. अगदी त्याच्या बाहेर जायच्या सुटकेच्या मार्गावरच ते बसलं होतं. सरळ पाहिलं की दिसत नव्हतं, पण नजर वळवली की डोळ्यांच्या कडेतून पातळ धुरासारखं हवेत चढत होतं, आकार घेत होतं. शिकारीच्या मरणाच्या भयानं गोठून गेलेल्या सावजासारखी त्याची अवस्था झाली होती. कशाला आला होता तो इथं? काय पाहायचं होतं? घरी निवांत जेवण करून प्रकाशित सुरक्षित खोलीत पलंगावर लोळला असताना, ज्या घरातले नळ आपोआप सुटत होते, ज्या घरातल्या अंधाऱ्या कोपऱ्यातून कोणी कोणी बसत होतं, ज्या घरातले अवजड पलंग स्वतःहून हलत होते, त्या घरात त्याचं काय काम होतं? प्राणांतिक भीतीनं बळ दिलं. पायाला गती आली. एक आरोळी ठोकून त्यानं जिन्याच्या दिशेनं मुसळी मारली. ते अजून तिथंच उभं होतं. तो त्यातूनच आरपार पलीकडे गेला. 2 झेपेतच त्याने मुख्य दरवाजा गाठला.
नशीब की किल्ली त्यानं कुलपातून काढली नव्हती. घाईघाईनं तो कुलूप घालत असतानाच दाराला आतमधून जोराचा दणका बसला आणि फाड असा आवाज होऊन वरच्या मजल्यावरच्या खिडकीची काच फुटून बाहेरच्या अंगणात काचेचा सडा पडला. कदाचित सावज हातातून निसटल्याचा तो संताप असावा. काहीही असो, त्याला आता तिथे एक क्षणही थांबायचं नव्हतं. कशीबशी त्यानं स्कूटर सुरू करून शक्य तितक्या वेगानं तो मागे वळूनही न पाहता मुख्य रस्त्यावर आला. तिथून पुढं मग माणसांच्या मध्ये गर्दीत मिसळल्यावर त्याला किती बरं आणि सुरक्षित वाटलं. इतर वेळी स्कूटर चालवताना याच गर्दीचा त्याला राग येत असे. काकूंना सध्या तरी तो फक्त तपासून आलो, सगळं काही नीट आहे एवढंच सांगणार होता. तर मित्रांनो, कशी वाटली तुम्हाला ही भयकथा? आवडल्यास नक्की लाईक करा, कमेंट करायला विसरू नका आणि आपल्या चॅनलवर नवीन असाल तर नक्कीच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. तर चला भेटूया पुढच्या व्हिडिओत. धन्यवाद.